एकदम साधं, पचायला हलकं, चवीला अप्रतिम आणि घरगुती औषधासारखं गुणकारी हे आहे आपलं जिरे मिरे सार. एकदम वॉर्म आणि कम्फर्टिंग सूप आहे हे. तब्येत बिघडली असेल तर हे जिरे मिरे सार नक्की करून पहा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. मौसूत अर्धा कप तुरीची डाळ शिजवलेली ती घ्यायची आहे. त्यामध्ये घालायचं आहे 2 कप पाणी. त्याचबरोबर 1 टेबलस्पून घट्ट चिंचेचा कोळ, 1 टीस्पून गूळ. गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त वापरू शकता. 1 टीस्पून भाजलेली जिऱ्याची पूड आणि अर्धा टीस्पून काळी मिरीची पूड, चवीपुरतं मीठ. हे सगळं घालून आपल्याला एकजीव छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं गोड आवडत असल्यास तुम्ही इथे गूळ थोडासा वाढवू शकता. इथे ताजी भाजून घेतलेली जिऱ्याची पूड वापरा. त्यानी चव खूप छान येते. बाजारातली विकत वापरू नका. साधं आहे, 1 टीस्पून जिरं गरम करा आणि कुटून घ्या. आता आपण ह्याला एक छान खमंग अशी फोडणी देणार आहोत. 1 टेबलस्पून तूप गरम करायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे अर्धा टीस्पून जिरं. गॅस बंद करते कारण की तूप बऱ्यापैकी तापलं आहे. आता ह्यामध्ये घालायचे 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 4 सुक्या लाल मिरच्या. तिखट कमी आवडत असेल तर 2 ते 3च घाला. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि थोडंसं हिंग. फोडणी छान खमंग बसली आहे. आहा, मस्त सुवास सुटला आहे फोडणीचा. थोडंसं आता ह्याला ढवळून घेऊयात. कढीपत्ता मिरची छान परतून झाला आहे. कढीपत्ता कुरकुरीत झाला आहे. ही फोडणी आता आपण जे सगळं मिक्स करून घेतलं होतं सार त्यामध्ये घालूयात. वाह, मस्त बसली आहे फोडणी. फोडणी ह्याच्यात खूप महत्त्वाची आहे. फोडणीमुळं खूप अप्रतिम चव येते. त्यामुळे फोडणी व्यवस्थित घाला. व्यवस्थित फोडणी द्यायची, मिक्स करायचं आणि हे जे सार आहे ते आपल्याला 4 ते 5 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. छान उकळी फुटली की गॅस कमी करायचा आणि 4 ते 5 मिनिटं हे असंच उकळून द्यायचं मंद आचेवरती. थंड हवामानामध्ये किंवा तब्येत थोडीशी बिघडली असेल तर गरमागरम जिरे मिरे साराची वाफच मन प्रसन्न करून टाकते. शिवाय एक चवही देते. आजारी पडल्यावर शक्यतो काही खाऊ वाटत नाही, जिभेला जास्त चव नसते, त्यावेळेस गरमागरम भात किंवा हे जिरे मिरे सार आहे तसं तुम्ही खाऊ शकता. घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना हे सूप तुम्ही कोमट करून थोडंसं थंड करून प्यायलाही देऊ शकता. लहान मुलांसाठी करत असाल तर गूळ थोडासा उचलून घाला आणि मिरच्या, ज्या लाल मिरच्या आपण घातल्या त्या थोड्याशा कमी घाला. आपलं गरमागरम चविष्ट आणि आरोग्यदायी जिरे मिरे सार तयार आहे. हे सार अगदी साध्या जेवणालाही खास बनवतं आणि शरीराला ऊब देतं. नक्की करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.